आज पोलीस स्मृती दिवस आहे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांची आज नवी दिल्लीत राष्ट्रीय पोलीस स्मारकावर जाऊन त्यांनी हुतात्म्यांना आदरांजली वाहिली देशाची संरक्षण दलं आणि पोलीस दल हे देशाच्या देशा सुरक्षेचे प्रमुख आधारस्तंभ आहेत असं राजनाथ सिंग यांनी सांगितलं एकीकडे गुन्ह्यांना आळा घालण्याचं काम पोलीस करत असतात तर दुसरीकडे समाजामध्ये विश्वासाची भावना निर्माण करण्याचं काम देखील पोलीस अतिशय उत्तम पद्धतीने करत आहेत अशा शब्दात राजनाथ सिंग यांनी पोलिसांच्या कामगिरीचं महत्त्व अधोरेखित केलं माननीय मुख्य अतिथि महोदय द्वारा अमर शहीदों को पुष्प चक्र अर्पण कर माननीय मुख्य अतिथि महोदय द्वारा शहीदों के सम्मान में पुष्प चक्र अर्पित किए गए हम सबके प्रेरक वीर सेनानियों ने देश की रक्षा के लिए अपने जीवन का सर्वोच्च बलिदान दिया है और अंतिम सांस तक लड़ते लड़ते देश की समृद्ध विरासत हमें सौंप कर वो अमर सेनानी हमेशा के लिए सो गए आज का दौर चुनौतियों से भरा हुआ है एक ओर सीमाओं पर अस्थिरता है दूसरी ओर समाज के भीतर नए तरह के अपराध आतंक और वैचारिक युद्ध जन्म ले रहे हैं। आज पुलिस को सिर्फ अपराध से नहीं बल्कि परसेप्शन से भी लड़ना पड़ रहा है एक तरफ अपराध रोकना लाख की डिमांड है वहीं दूसरी तरफ समाज में ट्रस्ट बनाए रखना एक मॉरल ड्यूटी भी है यह बड़ी अच्छी बात है कि हमारी पुलिस अपनी ऑफिशियल ड्यूटी के साथ साथ अपनी मॉरल ड्यूटी को भी बहुत अच्छे तरीके से निभा रही है पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पोलीस स्मृती दिनानिमित्त हुतात्म्यांना अभिवादन केलं आहे या दिनाच्या निमित्तानं पोलीस जवानांचं साहस आणि सर्वोच्च बलिदानाला आपण मानवंदना देत आहोत असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे त्यांच्या समर्पित भावनेमुळे संपूर्ण देश आणि देशातील जनता सुरक्षित आहे असं त्यांनी सांगितलं